सर्वांना जय भीम. माझी पुढील कविता आहे प्राण्यांच्या व्यथा सांगणारी. तर माझ्या कवितेचं नाव आहे प्राण्यांचा सांगावा. प्राण्यांचा सांगावा, कुठे गेलं आमचं जंगल, आता नुसती वाहनांची दंगल. मस्त होते आम्हाला मोठमोठे झाड, आता उभे आहेत इमारतीचे ताड. छान होती मऊ मऊ मातीची वाट, आता आहे सिमेंट रस्त्यांची लाट. पहिला दरवळत होता फुलांचा सुगंध, आता सगळीकडे धुराणे नाकबंद. पहिलं खेळत होतो झाडाझुडपात, आता कुठे खेळू गल्ली बोळात. पहिली नदी होती पाणी प्यायला, आता गटराचं पाणी आहे आम्हाला जगायला. पहिले उंच उंच डोंगर होते, त्या उंच उंच डोंगरात दऱ्या होत्या. काल पाहिलं दोन बायकांना आपल्या उंच उंच इमारतीतून आमच्यावर कचरा फेकताना. पहिला पक्ष्यांचा किलकिलाट ऐकू यायचा, आता वाहनांच्या कर्कशाने जीव जायचा. म्हणून आम्ही सांगतो आम्हाला ही जगू द्या, आमची ही पिल्लं वाढू द्या. फक्त तुमचीच आबादी वाढली आणि त्यात रोगराई लागली. तुम्ही स्वतःला विचारा कशाची प्रगती तुम्ही केली. म्हणून आम्ही सांगतो, जंगल नका तोडू, आम्हाला पिंजऱ्यात नका सोडू. जंगल नका तोडू, आम्हाला पिंजऱ्यात नका सोडू. तुमच्या प्रगतीत आम्हाला नका धरू. आम्हाला आमचं स्वातंत्र्य द्या, आम्हाला आमचं जंगल द्या. आम्ही खूप सुखी राहू आमच्या जंगलात. हीच विनंती आम्ही सगळे प्राणी तुम्हाला करू. आम्ही सगळे प्राणी तुम्हाला करू. धन्यवाद.